तर मित्रांनो, उन्हाळा जवळ आलेला आहे आणि बाजारात खूप छान हिरव्यागार कैऱ्या येऊ लागल्या आहेत आणि रात्रीच्या वेळेला उन्हाळ्यात आपल्याला खूप हलकं खावंसं वाटतं आणि तोंडी लावण्याकरता सुद्धा आपल्याला काहीतरी हवं असतं. तर आज मी तुम्हाला कैरीची एक इंटरेस्टिंग चटणी दाखवणार आहे, जी झटपट तर होणारच आहे, पण खायला पण तितकीच टेस्टी लागणार आहे. कशी करायची सगळं सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण करतो आहोत कैरीची चटणी, कैरी कांद्याची चटणी. खूप इंटरेस्टिंग होते ही चटणी आणि झटपट होते. कशी करायची लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीची चटणी करण्यासाठी इथे आपण एक कैरी घेतलेली आहे. कैरी साधारण खूप आंबट नसली पाहिजे म्हणून तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर या कैरीला आपण सुरुवातीला व्यवस्थित कट करून घेऊया. तर त्याचा वरचा भाग आणि खालचा भाग दोन्ही आपण कट करून घेतलेला आहे आणि कैरी आपण साल जी आहे कैरीची वरची त्याची साल आपण अशी काढून घेऊया. सो अशा प्रकारे आपण काय करणार आहोत, कैरीची जी सगळी साल आहे ती काढून घेणार आहोत आणि मग आपण कैरीला बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहोत. तर इथे कैरी व्यवस्थित आपण त्याच्या साली ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही कैरी आपल्याला काय करून घ्यायचे, कट करून घ्यायचे. खूप बारीक कापायची गरज नाहीये, कारण तसंही आपल्याला ही कैरी जी आहे ती मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. त्याच्यामुळे आपण एक ओबडधोबड किंवा असे मोठे मोठे चंक्स त्याचे करून घेणार आहोत. सो असे चंक्स करायचे आपल्याला. सो अशा प्रकारे ही सगळी कैरी मी कट करून घेणार आहे. सो एक कैरी आपण इथे व्यवस्थित चिरून घेतलेली आहे, मोठे कापं करून घेतलेली आहेत आणि आपल्याला एक कांदाही लागणार आहे. कांदा पण आपल्याला मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ह्याचे मोठे मोठे तुकडे असे चंक्स केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी कैरी कट करून घेतली होती ती कैरी आपण याच्यामध्ये ऍड करून घेऊया आणि कैरी सोबतच जो कांदा घेतला होता, साधारण एक मीडियम साईजचा एक कांदा ज्याचे चंक्स करून घेतले होते, तो कांदा पण आपण याच्यामध्ये ऍड केलेला आहे. आता हा मिक्सर आपण फिरवून घेऊया आणि साधारण एक बारीक पेस्ट ह्याची आपल्याला काय करून घ्यायचे, करून घ्यायचे. तर इथे कैरी आणि कांदा आपण बारीक वाटून घेतलेला आहे. खूप फाईन पेस्ट नाही केलेली आहे, पण असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे आणि पाणी अजिबात ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं नाहीये. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. हे माझ्याकडे कश्मीरी लाल तिखट आहे, जे फक्त कलर देणार आहे या चटणीला, तर ते ऍड करतोय. आणि हा साठवणीतला मसाला आहे, म्हणजे आपलं जे रेग्युलर तिखट असतं ते तिखट मी याच्यामध्ये ऍड करणार आहे. अर्थात तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवायचं आहे. त्याच्यानंतर साधारण 2 चमचे दाण्याचं कूट आहे, ते दाण्याचं कूट ह्याच्यामध्ये मी ऍड करणार आहे आणि साधारण इकडे 2 चमचे गूळ आहे, तो गूळ पण मी याच्यामध्ये ऍड करणार आहे. ऑफकोर्स गुळाचं जे प्रमाण आहे ते पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्ही गुळाची पावडरही याच्यामध्ये ऍड करू शकता. सो आता परत हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि मग आपण याची पुढची कृती बघूया. तर मिक्सरला फिरवण्याच्या आधी हे सगळे जिन्नस चमच्यानं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस आपला राहून गेला तो म्हणजे मीठ. तर चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता चटणी आपली रेडी झालेली आहे. अशी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. गूळ, शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण या चटणीला व्यवस्थित एक मस्तपैकी फोडणी देऊया, मग आपली चटणी खायला तयार. तर मित्रांनो, आपल्याला फोडणी करायची आहे, त्याच्यासाठी इथे मी कडलं घेतलेलं आहे. कडलं व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल व्यवस्थित आपल्याला तापून द्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं व्यवस्थित तडतडलं की लगेचच मोहरी घालायची आहे. कढीपत्ता घालू.
आणि हिंग घालायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर चटणी या बोलमध्ये आपण काढून घेतलेली आहे. आता ही जी फोडणी आहे ती फोडणी आपण याच्यावर घालणार आहोत. आणि घालून झाली की व्यवस्थित आपल्याला ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, कैरीची चटणी रेडी झालेली आहे. मस्त खमंग फोडणी दिलेली आहे आणि वरनं छान कोथिंबिरीने आपण ही सर्व केलेली आहे. ही चटणी साधारण 1 आठवडा व्यवस्थित टिकते. साधारण बंद डब्यामध्ये आपण ती स्टोअर करायची आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि जेव्हा खायची असेल किंवा जेव्हा सर्व करायची असेल तेव्हा आपल्याला ती सर्व करायची आहे. सो ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, बघितलं आपली कैरीची भन्नाट इंटरेस्टिंग अशी चटणी रेडी झालेली आहे. ह्या उन्हाळ्यात जेव्हा कैरी सीझन असेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी होते कमेंट मध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे. तर चला मंडळी, आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोड मध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.